नमस्कार, सुग्रणमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। तर आज आपण व्हेज मेयो ग्रिल सँडविच कसं बनवायचं ते पाहणार आहोत। तर हे खूप क्रिस्पी, क्रंची आणि टेस्टी बनतं। यामध्ये आपण वेगवेगळ्या व्हेजिटेबल वापरले आहेत, त्यामुळे लहान मुलांना किंवा घरातल्या सर्वांना अशा पद्धतीने तुम्ही जर सँडविच बनवलं तर त्या वेगवेगळ्या भाज्या ते एकदम आवडीने खातील। बनवायला एकदम सोपं, टेस्टी आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलाही दाबा, म्हणजे तुम्हाला माझी प्रत्येक रेसिपी पाहता येईल। चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात। मी हा सँडविच ब्रेड घेतलेला आहे। मिल्क ब्रेड घ्यायचा नाहीये, सँडविच ब्रेड घ्यायचा आहे, म्हणजे छान असे सँडविच होतात। तर त्यासाठी हे साहित्य आहे: काकडी, ढोबळी मिरची, पत्ता गोबी, टोमॅटो, कांदा, चाट मसाला, काळी मिरी, मीठ। जी पुदिन्याची चटणी आहे तर ती कशी बनवायची याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल। त्याचबरोबर हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ब्रेड स्लाइस, चीज क्यूब्स आणि तुम्ही क्यूब ऐवजी स्लाइस सुद्धा वापरू शकता, अमूल बटर किंवा तुम्ही यामध्ये व्हेज मेयोनेजचे वेगवेगळे फ्लेवर असतात, तर जो आपल्याला आवडतो त्या फ्लेवरचं तुम्ही मेयोनेज वापरू शकता। आता एका बाउलमध्ये पत्ता गोबी तो मी अशा पद्धतीने उभा चिरून घेतलेला आहे, काकडी ती बारीक चिरून घेतलेली आहे, कांदा तो पण मी बारीक चिरून घेतलेला आहे, ढोबळी मिरची ती पण मी छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे आणि हिरवी मिरची टाकून घेऊयात। यामध्येच मीठ। आता यामध्ये काळी मिरीमुळे छान असा फ्लेवर येतो। चाट मसाला 1 चमचा, टोमॅटो तो पण मी छान असा बारीक कट करून घेतलेला आहे। आता यामध्ये व्हेज मेयोनेज टाकून घेऊयात। तर आपल्या आवडीनुसार मेयोनेज टाकायचे, कमी जास्त। तर मी यामध्ये 4 चमचे टाकणार आहे। आता हे सगळं एकत्र करून घेऊयात, छान असं मिक्स करून घ्यायचे। सर्व भाज्यांमध्ये मेयोनेज मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीनं। तर तुम्ही बघू शकता एकदम छान असं आपलं तयार झालेला आहे। तर आता सँडविच बनवून घेऊयात। त्यासाठी मी 4 स्लाइस घेतलेल्या आहेत ब्रेडच्या, फ्रेश ब्रेड आहे। तर यावर आता अगोदर बटर लावून घ्यायचे, तुम्ही बटर ऐवजी तूप सुद्धा लावू शकता। बटर किंवा तूप लावणं हे आपल्या आवडीनुसार असतं, कारण जर तुम्ही तूप किंवा बटर लावलं तर ते खूप क्रिस्पी होतात सँडविच। तर अशा पद्धतीने लावल्यानंतर यावर आता आपण जी आपण पुदिन्याची चटणी बनवलेली आहे ती लावून घेऊयात। जर तुम्हाला पुदिन्याची चटणी आवडत नसेल तर तुम्ही याऐवजी शेजवान चटणी सुद्धा वापरू शकता, तेव्हा सुद्धा छान असे आपले सँडविच चवीला लागतात। तर अशा पद्धतीने लावून घेतल्यानंतर दुसऱ्या ब्रेडला पण मी याच पद्धतीनं बटर लावून घेते। नंतर यावर चटणी लावूयात। पुदिन्याच्या चटणीमुळे छान असा फ्लेवर येतो आपल्या सँडविचला। तर या पद्धतीने लावून घेतले। आता आपण यावरती जे आपण व्हेजिटेबल आणि मेयोनेज एकत्र करून घेतले ते ठेवून घेऊयात। जास्त कमी आपल्या आवडीनुसार असतं, जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त यामध्ये टाकू शकता। तर मी एवढं टाकलेलं आहे एका सँडविचसाठी। या पद्धतीनं छान असं पसरून घ्यायचे पूर्ण सगळ्या ब्रेडवर। तर हे सँडविचचे ब्रेड थोडे आकाराने मोठे असतात। तर यावर आता चीज, कारण चीज सर्वांनाच आवडतं, तर मी चीज अशा पद्धतीनं टाकून घेते। याऐवजी तुम्ही स्लाइस सुद्धा वापरू शकता। मस्त असं चीज टाकून झाल्यानंतर यावरती आपण हा ब्रेड ठेवून घेऊया। ज्या साईडनी पुदिन्याची चटणी लावली ती साईड खालच्या बाजूने लावायची। याच पद्धतीनं मी आणखीन एक सँडविच बनवून घेतलेला आहे। तर आता मी प्रेस्टिजचं सँडविच मेकर आहे ते प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं आहे। तर आता थोडंसं बटर लावून घेऊयात, जोपर्यंत आपलं सँडविच मेकर प्रीहीट होते तोपर्यंत। तर या पद्धतीनं एका बाजूने मी दोन्ही सँडविचला बटर लावून घेते। जास्त आवडत असेल तर जास्त लावा, किंवा नाही लावलं तरी सुद्धा चालतं, की छान असं प्रीहीट झालेलं आहे आपलं सँडविच मेकर। हे नॉनस्टिक आहे, त्यामुळे यावर तुम्ही बटर नाही लावलं तरी सुद्धा चालतं, परंतु बटरनी छान असं क्रिस्पीनेस येतो सँडविचला, त्यामुळे मी थोडंसं बटर लावलेलं आहे। आणि या बाजूनेही लावून घेते, दोन्हीही बाजूंनी आपण सँडविचला बटर लावलेलं आहे, त्यामुळे ते छान असे क्रंची होतात।
तर यावर ठेवल्यानंतर आता आपण वरून पण बटर लावलेले दोन्हीही ब्रेडला आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूने बटर लावून घेतल्यानंतर आता हे सँडविच मेकर मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे। लगेच लॉक लावायचं नाहीये, कारण यातलं जे आहे सारण ते बाहेर निघू शकतं, त्यामुळे मी नंतर लॉक लावलेला आहे। ती हिरवी लाईट लागेपर्यंत थांबायचे। हिरवी लाईट लागली की आपलं सँडविच तयार होतं। जास्त करपत पण नाही, एकदम जसं आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे सँडविच तयार होतं। तुम्ही बघू शकता एकदम क्रंची आणि क्रिस्पी झालेला आहे। या पद्धतीनं छान असं आपलं सँडविच तयार झाल्यानंतर मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते, कारण आपण हे थोडेसं कट करून घेतो, त्यामुळे खायला पण सोपं होतं। आणि लहान मुलं असतील तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना कट करून हे देऊ शकता, एकदम ते आवडीने खातील। तुम्ही बघू शकता एकदम क्रंची क्रिस्पी आणि एकदम चीज असं मेल्ट झाले, त्यामुळे चीजी पण झालेलं आहे आपलं छान असं सँडविच। मस्त झालेलं आहे, एकदम क्रिस्पी होतं, त्यामुळे चवदार पण लागतं आणि एकदम झटपट आपले सँडविच अशा पद्धतीने लहान मुलं किंवा घरातील सगळे आवडीने खातील। परत भेटूयात एका नव्या व्हिडिओ सोबत, तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत रहा।